लाईट वेट साडी पण पाहिजे, प्रिंटेड साड्या पाहिजे आणि तेही ब्रँडेड म्हणजे पूर्ण क्वालिटीचे कॅटलॉग पीस पाहिजे, तशा या साड्या आपण आज घेऊन आलेलो आहोत. त्या म्हणजे एकदम ब्रासोमध्ये प्रीमियम क्वालिटीच्या या सर्व साड्या आहेत. त्यातले कलर आपण पाहू. हा चॉकलेटी कलर एकदम छान कलर आहे. त्याच्यात ही तुम्ही बघा, ह्याच्यामध्ये थोडीशी ही सॅटिनची बॉर्डर पण आहे. त्याला लाईट असे सिल्वर कलरच्या पण लाइनिंग तुम्हाला दिसतील. हे छान टसल्स पण त्याच्यामध्ये आहेत. हा ब्ल्यू कलर एकदम फ्रेश आहे सर्व कलर. हा बघा किती सुंदर दिसतो हा पण कलर, मस्टर्ड येल्लो कलर. हा आहे मोरपंखी कलर. स्क्रीनशॉट घ्या मैत्रिणींनो. साड्या जर आवडत असतील तर पटकन बुकिंग करा. बुकिंग नंबर तुम्हाला दिलेला आहे. हा आहे मेहंदी कलर, एकदम मस्त आणि सर्व असे फ्रेश कलर आहेत. वाव, हा पण बघा वाईन